सुकुमारीला हार भारी छंदस नव्हे ग उई गो जल्लरी हे पुरा तू भाई बतन आणि घालना किती गोड भांगर आजकाल चोरी मस्त स्टार्ट झाला अंग पुरा तू पळेला ना व्हॉट्सअपवर पुरा येऊचे मेरी भांगर म्हणून जीव वतले हांव पळे मागीर बामणाला सांग पुरा भांगर बँक होऊन गेला लॉकरान तू हांव चंदू सांगते राबो पुरा होऊन घाल रे रिस्क घरा दवरला रे म्हणून तू कोण दिवच्या साथ देसव मेजान तसं एक दिसा 4 गिरा केल्या पुरो दीस सगळं वाईटच Mama, canto. Gali, gali te tomato. No, gali, mama te tomato. Ha. Atta समजेल पडे. ಹಿಂದಿನ ಸಾಲ ತೀರಿಸಲೆಂದು ಅಹಿಂದಿನ ಸಾಲ ह्या नमने अवतार कसाने आम्ही देवधर्म समजावून चलचे एक गावान तू 2 जणांनी तुमका मोस केली म्हणून सांगू सगळे वेराच्यानी वाईट म्हणून सांगची बा तुमगेल दुड्डू नका काय नका कृष्णार्पण म्हणून लागता गव्हरा तुमगेल सामान ಚಂದಕ್ಕಿಂತ ಚಂದ ನೀನೆ ಸುಂದರ ಚಂದಕ್ಕಿಂತ ಚಂದ ನೀನೆ ಸುಂದರ ನಿನ್ನ ನೋಡ ಬಂದ ಬಾನ ಚಂದಿರ ನಿನ್ನ ನೋಡ ಬಂದ ಬಾನ ಚಂದಿರ ಅಂದ ಚಂದವು ನೀನೇ ಎಂದೆನು ಅಂದ ಚಂದವು ನೀನೇ ಎಂದೆನು ಚಂದಕ್ಕಿಂತ ಚಂದ इथे ನೀ ಹೇಳಲ್ ಪೂರೋ ವಚನ್ ಪಂಪ ಹಾಕೊಂಡು येते ವಚಚೆ ಚಂದ ನೀನೆ ಸುಂದರ ಚಂದಕ್ಕಿಂತ ನೀ ಹೇಳ್ಚೆ ಬೈಸುನು ನೀನೆ ಸುಂದರ ಬಾರಿ ಪದಿ ಜೊತೆ ಸಿಗೆಲೆ शिकैतिका मका कळलवे पदी म्हणूक आचे नोडलु रामा इचे नोडलु रामा आचे इचे नोडलु रामचंद्र तिक्क कसं जल्ला बा कसं सांगल्यार तिक्का लागून घेता बा सपोज कशी भितर वचन निव्यात दावल पळे उसळली एक मात्र कळचे पदी म्हणूक मका कळला म्हणलेक लाईणे वय यार कंची कस धोळ भरला बा खाण पूर झालं मका कळली तिथलंच सको सको कसं येते किती चेतन रूम आहे का काय नाही ते वाडेकरीला येईल नव्हे रूम आणि पळ्या गलीन झाला त्या कसं क्लीन करी म्हणून होई नको वय पुरा गलीन झाला पळ्या ते पुरा एक काम करूया पेंट करूया की म्हणून बाबा वय वय चैत्र वर्डी केलं त्याला वय तशी जंगल गुडा पेंट करून सोड्या नका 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 आमक तिथले पोर चंदाळी आमक काय दिलेलं कसं लागतं कुडनी चंद त्याच्या बदला हा बघून पवनाची का हाता कंकण तरी नवा हरडी केक त्या कुणी कोणी या मका ये बंगरा निमित्त वांचिना कसा करे ना जलन वाटा तू क्या बंगार बिलकुल एक करे ना करणारच काय आधी तर तुम्ही मका मोगार कसं कोण दिलेलं असतं सोनू कोरके कसं नसल्या रे कसं नाही करून दिवचे तू तुझ्या कचऱ्याला कशी निप्पन दवून घेऊ का म्हणून तुका गोत्तावाय तुझ्या ते हाराविषयी सांगतावाय माहित आहे कपू नका त्याविषयी सांगितलं आता ती आणखी सुवे ते दड्डे आणि मिगल ಮತ್ತೆ ಚೂರು ವಿಕ್ಸ್ಲಾಯ್ ಮತ್ತೆ ಬೂಕಿ ಪಕ್ಕ जायते तुमका नित्याची निडला विक्स ಮತ್ತೆ त्यानंतर दिसून वैते वर्डिक जेवचे पुढे या पुरा तुमका कोण करतशिले ಹೊರಡಿಕ್ जावचे पुढे खै गो ಮತ್ತೆ दुखी अशी पुरातन ಮತ್ತೆ दुखी म्हणतात मग विचित्र जावचे कसं ಮತ್ತೆ दुखी म्हणून मग गिरकळले मका ಮತ್ತೆ दुखी कशी येऊची म्हणून वे कळलं ते विक तुमका सकू ये सकू कसं येतंय हंगे चुरलाय गो जोर चिम जाता चुम जाऊ हा लाय ना तुम्ही म्हणाल पाहुणे माहिती मका आम
सांगील म्हणत लाय गो सकू तुम्ही गेली गोंडी नु गो लाय गो जाय तिथे लायत हंगू वयते वय अय्यम्म हाय जलपडत इथे इथे कसं ग सकू त्या म्हाका कांकण करून दिता न्हू इथे परा चेतुलवर डिकेक 2-2 पवनाचे जायत मराणी तू एक ते सोडू असवानी जाय तिथे आणि काही दुख तिथे एकड लावका वयते नक्का मक्क मारा गरमता इथे आम्ही पंप बंद करून तिथे जायत गो हा सांग रे हा लोड आयला बाय जाय जाय आत्ता आयला वय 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 अत्तेद्दा इथे तेचूर पळून गे सुपा इथे चंदू आयलो चंदू हो मुक्त बागी लोपन अशी म्हणून आयली रे या या हो मुक्त कसं गो अप्सरेन देवल्या बरी जाल्ले भुंयक देवा प्राय जाल्ले म्हूण कळय ना मरणी स्वीट 16 कसं रे चंदू थँक्यू इतली चंदी जावन आयले म्हणटना रामचंद्रा लोट जो बायरूच जास्ती कसाने नुंगो कसं रे चंदू हा आजी तुका दर्शन तू गेले हांगा बागी लोपन अशी न्हू तशी पळून सांगून आयली आम्ही अंगस मुडी कळवे तुका वय उल्लो जायत पडतशिले इथे अंगडी लोडन येत म्हणाल नव्हे त्या कामाचे एक एक करतलींची वचा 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 अंगडी वचा तुम्ही वेळ दिला तावळी वत म्हणतशी लिंजी वचा मगीर मुक्ता काय ना ग सुकुमारी आज ह्यांनी म्हाका डेट आपण वरतू म्हणला डेट कसं गो मुक्ता डेट वय गो खंयची डेट डेट गो सुकुमारी तेंच गो हांव निमगीतस डेट खंयची डेट म्हणू खंयची डेट म्हणून बाय सरले तू आता यो डेट गो सुकुमारी डेट हो डेट्स वे त्या कळली मक्का खाऊचे आता कळले वय गो सुकुमारी आम्ही तत्तवळ डेट सोबत असताची वय गो मुक्ता तू तत्तवळी कसं लावच का गो ते हाडूक आमगे तू गुवासरी भितर फ्रीज तो बोर गेला ते हांव तुका दिता चाचारी निते यो तू रामचंद्राला सांगता हांव आमगे ते बरेच तू जावक दिला रे हांव दिता रामचंद्र के सांगता नित्य हांव 4 हांड दिता तू नित्य इतकी सुंदरी जाव न्हू भायर वचू नका पण तांडून वरतीत हांव दिता तुका कसं गो सुकुमारी कसं दिसत तू कसं म्हणणार कसं म्हणतो गो तू करक्यूर नव्हे तू सांगतस डेटा होता म्हणून हांव दिना ते आमगे ते बरेच कसं गो सुकुमारी चंदूला मस्त म्हाका कळल्यात कसं म्हणू डेट गो चेडूच सांगता पण गोत ना तुका हांगेलो तू डिनराक हो डेटा म्हणल्यार डिनर हावे आता पुरा नवे नवे नाव दवरताची पयली ती दिव्या एक सकी म्हणतशिली आमगोतच वय पुरा मी पुढे काला डेट म्हळ्यार आमकां मस्तून भायर लगेच तशिलींची अयो हसून हसून पोट्टा दुखली गो सुकुमारी चंदून सांगील पट्टी नी अयो आनी एक 10 मिनिट वेट कर म्हणत म्हाका लाय टाइम पास जाल पण हांगा आनी हांव येता गो सुकुमारी हा आनी कसं म्हणा रे दिसान 4 डेट्स आनी दिवचे विसरू नाका तांकां बारी फ्री ती डेट्स म्हणा रे बाय सुकुमारी जाय तुका वेळ देता बस हे देवा हिणे हलक करू सुरू केला वा म्हाका येवची आनी पुरा तिगे लागी पिळ्ळान दिसता निगेल पुरा तशी जेवण येऊ म्हाका हलक करतात
हांका डेट आवत ते डेटाक येवची अन्नी हॅलो इथे अंगडी कसं करता असं इथे तुम्ही अंगडी कसं करचे लोड अनलोड नको करू आईला आत्ता येईल घरा दुकान तशी नाही इथे आजी पुष्पाले नत्वाले संजय जय दिसस इथे सांगला इथे तशी जाऊन तुमकाय सांगला हांव मुखार वता तुम्ही येता नव्हे हा जाऊ कसं नाही हे करनी जेवणा समजाव नाही याची इथे जेवणा दोळ्यान पळे नसल्यावरी जेवण मला जीव सोडता हांव जाल्ल्यार येता मेगेल काम बग्गी जाल्ल्यारी हांव ते जेवणा येता ना जाल्यार हंगार मम्माल वाटलान तू जेवता मेगेल काय येच्चान काणका तू वचून यो कळलं वे जायत जायत आणि चिके जागृती कार जाऊ पेटो का वे नका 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 हांव जिमकून वता बगी वता नव्हे कळलो काय जायना पडे वताना वॉकिंग वता हांव हा जायत तरी तू वचून यो हा रात्री वेळ जाल्यारी म्हाका एक फोन करी हांव येताना आपोवन हाड तुका कळवे जायत इथे जायत जायत फोन करता हांव तुमका दवरता हांव फोन हा जायत कसं विसरलं म्हण तुझ्या तू कसं नबा हा हार घालूक हिरहडल हार घालल्यारी चंद दिसत या कापडाक घाल नेता अप्पा आत्ते कधी एक येयली कसं नाही असो आज एक फंक्शन आशिल्ली मी तर म्हाका एक घालू जेल्ले पुरा जन दाखोवचे जेल्ले पुरा जन दाखोवन येता त्या वतानात वॉकिंग वताना ती वीण माई शकुंतळा तांणी पुरा मेळटाची झाड बुग्गोची 3 लक्षाची हे मागीर भितर दवरची गांव नाज पुरा जन दाखोवन येता वीणमाय कसं सुकुमारी वीणमाय दर्दीसा बाहेर सर नीच वे तुम्ही आजी ನಾ ಸುಕುಮಾರಿ ಮೆಗೆಲ್ ಪೂತತ್ತು ತನ್ನಿ ಪಿಚ ಇತ್ತ ಆಚಿಕೆ ಬೆಳನ್ ಓ ಸುಕುಮಾರಿಲ ಹಾರು ಬಾರಿ ಚಂದಸ್ಕೊ ನವೇ वय वीणमये मिगेल बामणान करून निलल पैरी 8 पवना हारू 3 लक्ष जलके वय वे 3 ಲಕ್ಷ ಬಾರಿ ಚಂದಸ್ಕೊ जायत वीणमये म्हाका सविता ते आनी लता ते वचुका हांव मुखार वता तू मागीर यो लाय कशी लाजी बर्थडे जेवण गड्द कितली बग रंदई कितली बग स्वीट अयो ते आईस्क्रीम घी कसं लाय कशिले हांव गड्द खाल्ले मस्त दिसले असं जेवण मेळना तशी कसं नाही असो आनी येवचें ना दिशिल्ले ते 100 रुपया होटला घालून तुवें जेवका आशिल्ले जाय म्हणी अयो काळोख जाल्ले वगी वगी वता घराक आनी सवतलींची एक फोनूय करनी हांकां हांवें वगी वगी वता घराक लाय जाल्ले बर्थडे पार्टीनी गम्म जाली भांगरांनी खांड व्हरता अयो यो यो देवा हार खंय गेलो मी गेलो हे देवा अयो यो हे देवा खंय पडलो हात अयो देवा वेंकटरमणा मी गेला हार खंय गेल्लपा हे देवा आता कसं करचे हात कडले रे खंय गिरगिनी शिरक लागी पळयता यो देवा कसला जावका आशिल्लो म्हाका खंय गिरगी भितर जाव शिरक लागी म्हूण पळोवन येता हे देवा यो देवा खंय गेल्लो गे हार कापडांतूय ना हे देवा वेंकटरमणा श्रीनिवासा देवा सको सको यो आनी आयली वे मेल्ले हांव हे देवा कसं करचेत कसं येते कशी जाली गो जय दिसू गमत वे वय इथे गंमत पुष्पा निमगे की म्हाका वय वय इथे इथे जेवण न्ही जेला न्हू तुमगेले वचून न्हिदूया इथे हां तुला न्हिद करला वचा वचा ये
बच्चा हातपाय धुवून येतात जाय जे तो गे येते राम राम ಶ್ರೀರಾಮಚಂದ್ರ ದೇವ ಒಂದು ಕಾಲು ತೆಗೆದ ದೇವ ಪುರುಷ सक्को निद्दिगो कसा ते पिरी ब्रह्मा निद्दली पळा घंटी 9:30 वाजले आणि हार मेळत की म्हणून पळून येता वाटेर जेव पडला की म्हणून आणि वगी सरा होता नाजी गोगी वचून पळून येता टॉर्च काही नव्हता बा कर विंगड ये विण येले मिगेल बंगार ना म्हणून मिगेल मात्यून हे कर एक हे आता दौडून घेऊन येईल बंगार सुद्धा नाही येऊ नाही येता मग कर कोणाच्या काही यो काही मेळ आणि ಊಟ ಏನಂತಿನವ ಅಪ್ಪ ಬಚಾವ बायक वर सोदीता सगळे घर काही जो मेळटाले देवा कसं करचे आणि खंय सोदूच्या काणकाक आणि येता आईल सत्य नाव हंग येऊन बसल्या हंग जे वस्की पडायता यो देवा हंगाई नामू हंगा सोबळ हंगाई नामू एक वेळा मंचा म्हणून कोय काण पळयता मेळटल की म्हणून आशेन कांडवरलो जाको मक्ये सोदून मूर्च काल येयलो आणि कितली साव कवचास की हांवे परमात्मा ओगी मेळ्ळ्या पूर आशिल्ले कसो करच्या बात
तोळ सुडका देवा वगेक मेळी तशी करी देवा सको सको कसं येतं वाडी गो पोटा खूप जाता देवा देवा कसं नाही कर नीट कसं नाही करणे मला कसं हुशार नाही तुका मग कसं नीट तडबड शे किंवा तू कसं नाही कर नीट आजे फटला जेव्हा येत कसं रंदा करणे म्हणून 30 वर्षात तू एक दिस दिला तू एक घरात करणं शेशील की कसं घालणार तू सांग काम तुला आपलं कसं कसं ते असं विषय कसा विषय म्हणून सांगतं की ना आत्ता सांगू का तुला इथे सोनकाची ते इथे एक विषय सांगते ते सोनकाची कसं झालं बा कसं झालं म्हणून इथे काल हांव 8 पावलं हार घालून गेलेलो खंय पोण गेले म्हणून गत नाही म्हाका तो कैर करेला लक्ष्मी हार वैते गो रामा सत्यनाश तू कसा सांगता मारडे कसा सांगता तू अंगारा करना है बंगार वाली से तो अंगार फेरवो जमा अशी कोनो तू तितले कळणार मारडे नाही थोडे दिले होता का 3 लक्ष चिल्लर दिले तू काही काही कळणे में मारडे इथे सोनकाची ते म्हाका भय करता ये देवा परमात्मा निगेल चूकी जल्ली वय इथे कसं करचेत मत काल रात्री वचून सोदून येयली ते नाही गो त्याड म्हणे कष्ट काढे तो केला हार आहे तू दवन्याच्या योग्य दिना मग कसा व्यवस्थित तू गेली तू गप्ता त्याड होम चिट्टो अंगडी बघला गोल्ड केला का अशी व्यापारची तू आहे तू ते बंगार दाल उसळला तरी इत्ती जातशील तुका हे सोनकाची ते मग बहीण जेवता हांव जाय म्हणी करनी ते आजकाल ह्या मध्ये एक व्हाट्सअप वर पेपर आले तर बंगार दाल वचू नका ती या कोरोना निमित्त पुरा जनक व्याप्ती नाशी पुरा कंपनी पुरा गाव आईने म्हणून तू येतास मग पहिले तू नाव सांगतास जिके घराला जिके पळून घे बा जागृत करी बंगार बिंगार दाल बाहेर वचू नका म्हणून तू काय कशी सांगची तुका अयो सोनकाची ते बहीण जेवत म्हाका आनी नाकी तर मग बंगार नाका आनी निम्मी नाही ताव ये परमात्मा तू की गो आईची मोक्का तू बंगार दाल तुका शिपारस दाखवायच्या बाहेर उसळली पाया घाम पडतात पण तुला ते आनी नाकी ताणी हांव बहीण गाव कसं नाही ते बंगार अशी समाधान करून घे कसं चाललंय काही काय करतस कसं चाललंय तू गेले मी गेलेले तू म्हणाला बंगार गाव गेले रे कापून उतार येता म्हणून तू गेल तोंडात लाश घालून का काही मी गेले हार कोण गेलो काही ते पच्ची नव हार गो वय तुला नाव सांगितले तू गेले पेन लाश दिसता कोणाला तू कसं तू कोण मी गेले एक पुडक बंगार वडकून उच्चनी तू गेले पट्टी तोंडात यायची मी गेले आपण बंगार वडकून गेलेले तू गेली ते लाश दिसता चांगला म्हणजे ये गेले सो ऐकून मुरुक आणि नक्क बंगरा विलावर मंगरा विलावर नक्क मक्का आज पुरे बंगार बघते लोकांना गाली मानली तू जायची कसं गो सुकुमारी हांव तुका जागृत एकत्रीत सांगेल गो हांव तशें बरो लेखता ना गो सुकुमारी कसं रे तूं तशें लेखता तुगेल चंगा खातीर सांगेल गो हांवें